नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चमचमीत असा मालवणी पद्धतीचा कोलंबी मसाला। हा कोलंबी मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे मीठ घेतलंय। इथे ही जी कोलंबी आहे ती आधी अर्धा तास मी मीठ लावून ठेवली होती, आता ती स्वच्छ धुवून घेतली आहे। इथे 3 चमचे मालवणी गरम मसाला, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय आणि 2 छोटे चमचे ओलं खोबरं घेतलेले आहे। एक कांदा मी उभा चिरून घेतला आहे ते आणि एक कांदा बारीक चिरून घेतलाय। 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे। इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता 2 चमचे आपण तेल घालून घेऊया। तेल तापल्यावर आपण तेलावरती उभा चिरलेला जो कांदा आहे तो कांदा घालून छान खरपूस परतून घेऊया। आता या कांद्यावरती आपण आल्याचा तुकडा आणि लसूण पाकळ्या घालून छान परतून घेऊया। सगळं छान परतल्यावरती यामध्ये 2 छोटे चमचे ओलं खोबरं घालूया आधी आणि आपण हे परतून घेऊया पुन्हा। आता आपण सुकं खोबरं घालून सगळं व्यवस्थित भाजून घेऊ खमंग। इथे आपलं कांदा आणि खोबरं छान खरपूस भाजून झालेलं आहे। इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे मी। तेल तापल्यानंतर जो बारीक चिरलेला कांदा आहे तो कांदा आपण या तेलावरती घालूया आणि छान परतून घेऊया। कांदा छान परतून घेतल्यानंतर या कांद्यावरती आपण मालवणी गरम मसाला घालूया आणि छान परतून घेऊ। पाव चमचा हळद घालूया। आता ही जी आपली कोलंबी आहेत ती इथे या मसाल्यावरती घालूया आणि हळूवारपणे मिक्स करून घेऊया। यामध्ये मी 1.5 चमचा मीठ घालून घेते आणि ढवळून घेते। 1 मिनिट परतल्यावर कोलंबीचा रंग इथे चेंज झालेला आहे। आता आपण हा सुकं खोबरं आणि कांद्याचं जे वाटण केलेलं आहे आपण ते वरती घालून घेऊया आणि परतून घेऊया। यामध्ये मी 3 ते 4 कोकम सोलं टाकून घेते। आता थोडंसं 2 चमचे पाणी घालूया आणि हा मसाला छान मिक्स करून घेऊया। आता या कोलंबी मसाल्याला छान उकळी आलेली आहे। आपल्याला किती पातळ किंवा जाडसर प्रमाणात कोलंबी मसाला पाहिजे त्यानुसार पाण्याचे प्रमाण ठरवावे। आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून गॅस आता ऑफ करून टाकूया। आपला हा मालवणी कोलंबी मसाला खाण्यासाठी तयार आहे। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा।